झी 24 तास एक पाऊल पुढे. दुष्काळात आयपीएलचा महिना या विषयावर आपण चर्चा करतोय. विचारा रोखोक या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आपण 1800221010 या क्रमांकावर थेट आपले प्रश्न विचारू शकता, मतं व्यक्त करू शकता. आपण चर्चा करतोय एका अत्यंत महत्वाच्या विषयावर. मला कल्पना आहे की याच वेळेला सॉल्ट लेक सिटीमध्ये, कलकत्त्यामध्ये दीपिका असेल, शिल्पा असेल, प्रीती झिंटा असेल, जुही चावला असेल, सगळेजण असतील, पण माझ्या कार्यक्रमात मात्र कोणी नाहीये. माझ्या कार्यक्रमात चप्पल न घातलेला अणवानी पायांनी चार चार मैल एक कमरेचा एक कमरेवर हंडा कळशी घेऊन पाण्यासाठी वणवण फिरणाऱ्या मुलींची कहाणी आहे. ही कहाणी एका इंडियन प्रीमियर विरुद्ध पुअर इंडियन्स या संघाची. आज पहिला फोन येतो या दुसऱ्या सेगमेंटमध्ये. बापूराव बनसोड पनवेल सर, आपलं कार्यक्रमात स्वागत. विचार आपला प्रश्न थेट. धन्यवाद सर. सर माझा प्रश्न बाळा नांदगावकर सरांना आहे. हॅलो, बोला. नांदगावकर सरांना मला असं विचारायचं आहे की अक्षरशः आपण ह्या जो दुष्काळातली परिस्थिती जेव्हा आपण बघतो तर डोळ्यात पाणी येतं, अन्न खावं वाटत नाही, एवढी बेकार परिस्थिती महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे. मग हे सगळं चाललेलं असताना आमचे हे जे कार्यकर्ते आहेत, मनसेचे कार्यकर्ते जे तिथे बसलेले आहेत नांदगावकर साहेब, त्यांना मला असं विचारायचंय की आपण सगळ्या गोष्टीमध्ये पुढे असतो, सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही खळखटाक करायला चालतो, म्हणजे पुढे येतो. हे आपण असताना हे इथे मॅचेस होतातच कसे? का आम्ही रस्त्यावर उभे राहत नाही? का या मॅचेस बंद पाडत नाही? का आमच्याकडे एवढी सगळी शक्ती आपल्याकडे असताना आपण का त्याचा वापर करत नाही? बाळा नांदगावकर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला. बापूराव बनसोड, तुम्ही तुमचा मुद्दा मांडले. मला वाटतं त्या बापूराव तुमचं मी मनापासून धन्यवाद देतो की तुमच्या भावना अत्यंत योग्य आहेत. खरं पाहता अशा प्रकारचा खेळ आता दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना अशा प्रकारचा खेळ होऊ दिला नाही पाहिजेत, या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. परंतु खेळ होऊ देणं न देणं हा माझ्या पार्टी हायकमांडचा निर्णय, तो काही माझा निर्णय असू. मला दुसरी गोष्ट अशी आहे की विरोध खेळाला किंवा क्रीडा संस्कृतीला नाहीये, त्यांनी जरूर खेळावं बोलतोय मी. परंतु शेवटी हा क्रिकेट खेळ आहे, बऱ्याच लोकांचा आवडीचा खेळ आहे आणि जगभरामध्ये हा खेळ खेळला जातो. खेळ म्हणून आम्हाला त्याचा आम्हाला विरोध करायचं काही कारण नाही. पण आमचं म्हणणं की आता दुष्काळ महाराष्ट्रामध्ये असताना अशा प्रकारची आयपीएल भरवणं मुळात वेळापत्रक चुकलेलं आहे यांचं. कारण आयपीएल 3 एप्रिल ते 26 मे पर्यंत काहीतरी आयपीएल आहे आणि या आयपीएलच्या दरम्यानमध्ये उदयजी प्राथमिक विद्यार्थ्यांपासून तर युपीएससीच्या विद्यार्थ्यांपर्यंत परीक्षा आहेत विद्यार्थ्यांच्या. मग इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असो, मेडिकलचा असो, एसएससीचा असो, सगळ्यांची परीक्षा आहेत. म्हणजे पर्यायाने परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होते, त्यांच्या पालकांचं नुकसान, त्यांच्या गुणवत्तेवरती परिणाम होणार, त्यांच्या मार्क्सवरती परिणाम होणार, हे नुकसान होत आहे. शिवाय दुष्काळातील लोकांना तिकडे प्यायला पाणी नाही आणि आम्ही 7-7 लाख लिटर पाणी देतोय तुम्ही. याच्यावरच प्रश्न असा आहे की नेहमीचं तुमचं खळखटाक इकडे का दिसत नाही? तुमचा आयपीएलला विरोध आहे का आयपीएल मधल्या संवेदन शून्यतेला विरोध आहे? नाही, माझं आयपीएलला विरोध असायला कारणच नाही. ही आयपीएल खेळणारे हे ज्यांना संवेदना नाही यांना आम्हाला विरोध करायचा आहे. क्या काय जवळपण आहे? तुम्हाला वाटत नाही? तुम्हाला भावना नाहीत? कोट्यवधी रुपये तुम्ही कमवता, तुम्हाला वाटत नाही की एवढ्या या लोकांना आता महाराष्ट्रामध्ये दुष्काळ आहे तर कोणीतरी येऊन पुढाकार घ्यावा आणि बाबा आम्ही या दुष्काळासाठी एवढे कोटी रुपये देतो म्हणून? पण नाही. अरे अगोदर टॅक्स तुम्ही दिलेले नाहीत, किती बेशरमपणा आहे. आणि आमचं सरकारही काय करत नाही? आज चॅनलवरती कोणी नाही, नवाब मलिक नेहमी येणार आलेलं नाही, जितेंद्र आव्हाड नाही, शशिकांत शिंदे नाही, भाई जगताप नाही, गेलं कुठे? लपून का बसले? मग तुम्ही आयपीएलचं समर्थन करताय? बरोबर आहे. आपल्याकडे एक प्रश्न आहे. अरुण शेरे आपल्या सोबत आहेत. अरुण शेरे, विचारा आपला प्रश्न थेट. हा साहेब, मी मराठवाड्यामधून आहे आणि माझा सर्वच राजकीय नेत्यांना म्हणजे प्रश्न विचारत होता, खास करून भंडारी साहेब बसलेले आहेत, त्या अगोदर तुमच्या स्टुडिओमध्ये त्यांची हाजरी पहिली लागलेली असती, जगताप म्हणा, ते नवाब मलिक म्हणा. बरोबर आहे. राष्ट्रवादीचे प्रतिनिधी येतात, तुमचा प्रश्न विचारा, तुमचं मत व्यक्त करा. नाही, माझं मत एवढंच आहे की निजामाने काय. हॅलो, बोला. माझं मत असं आहे की निजामाने काय अत्याचार केले असतील ते पूर्वी केले असतील, पण आताचे जे काँग्रेसचे म्हणा किंवा राष्ट्रवादीचे लोक असं समजतात की आताचे लोकही अत्याचारच करतात म्हणून. आता मराठवाड्यासाठी काय आहे का नाही महाराष्ट्र शासनाकडे? आणि विरोधक मी भंडारी साहेब बाळा नांदगावकर साहेबांची पूर्ण म्हणजे आदर ठेवून बोलतो का, ते नको तिथं कानाखाली वाजवतात, मग त्या मंत्रिमंडळात वाजवायला पाहिजे ना यांनी कानाखाली? तुम्ही टीव्हीवाले आम्हाला एवढं सांगा. अरुण शेरे, तुम्ही तुमचं मत मांडलेलं आहे.
माधव भंडारी, तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की त्यांनी जे मत व्यक्त केलंय त्यातला मतदार तर आपण लक्षात घेऊया, लोकांच्या भावना इतक्या तीव्र आहेत की विधिमंडळात एवढंच नव्हे तर विधिमंडळाच्या बाहेरही याचा जाब विचारला गेला पाहिजे. मगाशी बापूरावांचा बनसोड्यांचा प्रश्न असेल खळखटाकवरचा किंवा हा प्रश्न, लोकांना अत्यंत तीव्रपणे याचा विरोध व्हायला हवा. कुठेतरी विरोधी पक्ष हा विरोध नोंदवण्यात कमी पडतायत. नाही, मला स्वतःला आपल्या लक्षात आणून द्यायचंय की मी मगाशीच एक 5 मिनिटांपूर्वी आपल्याला सांगितलं की आम्ही न्यायालयाच्या मदतीने या सरकारच्या कानाखाली एक आवाज आजच काढलाय. 8-8.5 कोटी वसूल करा आणि 18 एप्रिल पर्यंत ते जमा झाल्याचा अहवाल न्यायालयाला द्या, असा स्वच्छ आदेश न्यायालयाने दिलाय. माझ्या समजुतीने न्यायालयाने सरकारच्या कानाखाली काढलेला हा आवाज आहे आणि हा आवाज काढण्यासाठी आम्हीच प्रयत्न करतो. मी आपल्याला दुसरं आपल्या लक्षात आणून देतो, माझ्याकडे आता मुंबई महापालिकेचं पत्र आहे. एका शरद यादव या एका कार्यकर्त्याला माहितीच्या अधिकाराखाली महापालिकेने दिलेलं उत्तर आहे. महिन्याला 14 लाख लिटर पाणी वानखेडे स्टेडियमच्या वापरासाठी 4 पैसे प्रति लिटर दराने विकत घेतात. किती किती? 4 पैसे प्रति लिटर, 40 रुपये हजारी. या दराने 14 लाख लिटर पाणी वानखेडे स्टेडियम महापालिकेकडून घेतं. कालपर्यंत जे सांगितलं जात होतं की आम्ही टँकरचं पाणी मैदानासाठी वापरतो, याच्यासाठी ते वापरतो वगैरे, हे धारांत खोटं आहे, हे या पत्राने स्पष्ट झालेलं आहे. कारण या मैदानाच्या ह्याच्यासाठी कामासाठी त्यांना दिवसाला 30,000 लिटर पाणी लागतं, हे महापालिकेकडून 26,000 लिटर पाणी रोज घेतात. म्हणजे टँकरची यांची भाषा खोटारडेपणाची आहे. पिण्याचं पाणी हे मैदानावर वापरताय आणि आपण आज म्हणतो की आयपीएलने मदत करावी वगैरे, कसली मदत? या सरकारने, राज्य सरकारने साखर कारखाने पाणी नाहीत म्हणून बंद केलेत. या सरकारने महाराष्ट्रातल्या एमआयडीसीना नोटिसा दिल्या 2 महिने कारखाने बंद ठेवण्याच्या. या सरकारने शेतीपंपांची वीज तोडलेली आहे पाणी उचलायचं नाही म्हणून. या राज्याचं धोरण आहे की दुष्काळामध्ये पिण्याखेरीज दुसऱ्या कोणत्याही कामासाठी प्राधान्य द्यायचं नाही, पिण्याच्या पाण्याखेरीज. असं असताना आयपीएलला हे पाणी वापरण्याचा अधिकार दिला कोणी? आणि आपण जेव्हा आयपीएलकडे मदतीची अपेक्षा बाळगतो, या सरकारने साखर कारखान्यांकडून दुष्काळासाठी मदत निधी जमा केलाय. साखर कारखान्याने काय स्वतःच्या खिशाला दिलाय काय? त्याने तो दुष्काळग्रस्त शेतकऱ्याच्या ऊसातला कापून पैसा दिलेला दुष्काळग्रस्तांच्या निधीला. राज्यातली जनता वेगवेगळ्या मार्गाने पैसा देते. आमदार सुद्धा आपापलं महिनाभराचं वेतन त्या ठिकाणी देत आहेत, मंत्रिमंडळ देत आहे. आयपीएलचा एक पदाधिकारी ह्या क्षणापर्यंत पुढे आला नाही हे सांगायला माहिती लाल की आम्ही महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त भागातले 10 तालुके दत्तक घेतो म्हणून. अब्जावधी रुपयांची उलाढाल याच्यामध्ये करतात, अब्जावधी रुपयांचा नफा कमावतात आणि त्यांची काही बांधिलकी नाही या महाराष्ट्रामध्ये. झी 24 तास एक पाऊल पुढे.